You think you're brave enough to come to my door? Better go back before it's too late. तर आता आम्ही भूत बंगल्यामध्ये जातोय, भूत बंगला बघण्यासाठी. तर इथनं एंट्री आहे. तर आता इथनं एंट्री आहे. सर, भूत बंगल्यासाठी एंट्री कुठं आहे? इथनंच का? पोस्टर्स असे लावलेत बाहेर की विषयच नाही. आता एंट्री करतोय भूत बंगल्यामध्ये. तिकीट दाखवू का? तर आता भूत बंगल्यामध्ये एंट्री करतोय. इथं 50 रुपये तिकीट आहे भूत बंगल्यासाठी स्पेशल. So, you think you're brave enough to come to my door? Better go back before it's too late. तर अशा प्रकारे तुम्ही हा भूत बंगला सुद्धा बघितला. खरंच खतरनाक आहे. एकदा या अवश्य या. कन्हेरी मठला आल्यानंतर ह्याच्या अगोदर तुम्ही जे बघितलं ते सर्व स्टॅच्यू आणि ते गाव दाखवले, आणि आत्ता जे बघितलं भूत बंगला खतरनाक आहे. एकदा तुम्ही आलंच पाहिजे. तर भूत बंगल्यातनं आल्यानंतर सेंद्रिय ऊसाचा रस आहे, इथं मिळेल. हा 15 आणि फुल 20 रुपये. काकू, किती रुपयाला रस आहे? 20 रुपयाला. तर ते 20 रुपयाला रस भेटतो तुम्हाला, मस्त सेंद्रिय ऊसाचा रस. तर आता आनंद घेतो आम्ही रसाचा. तर हा रस दिलेला आहे. सर दाखवा रस. चेअर्स. चेस.